नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी शाबू तांदूळ बटाट्याची खिचडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य 200 ग्रॅम शाबू तांदूळ बघा 8 तास भिजत घातलेले, चांगले भिजवून घेतले बघा. असं चांगले सॉफ्ट झाले पाहिजे ते भिजत घालायचे आणि एकदम सुट्टे होतात बघा. हे मोकळे मोकळे हे जी कसे भिजत घालायचे ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. तुम्ही सांगितलं मी तुम्हाला लिंक पाठवीन. 50 ग्रॅम शेंगदाणे कुटून भाजून चांगले बारीक कुटून घेतलेले. शेंगदाणे खरपूस भाजायचे म्हणजे खिचडीला चव येते. थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे. मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, ते हिरव्या मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. 2 बटाटे बघा उकडून साल काढून घेतलेले आहेत आणि तेल घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. बघा थोडंसं तेल टाकायचं आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची. बटाटा टाकायचा. बटाट्याच्या बघा मी फोडी करून घेतलेल्या आहे. ते शिजवलेला बटाटा आहे, साल काढून फोडी करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले बघा. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका आणि लगेच आपण हे शाबू तांदूळ बघा किती मोकळे मोकळे शाबू तांदूळ टाकून घ्यायचे. 8 तास भिजत घातलेले. आता हे परतून घेऊया आणि स्लो गॅसवर. आता एकदा फास्ट गॅस करून जर हे केलं ना तर स्लो गॅसवर परतून घ्यायचं. थोड्या वेळ एकसारखं हलवत राहायचं बघा. बघा असं एकसारखं हलवत राहायचं सारखं. आणि तुम्ही लोकांना ह्या कढईसाठी विचारता, ही कढई काय नॉनस्टिकची नाही आहे बघा. ही कढईला बघा असं लागतं खाली, बघितलं चिटकतं. त्यामुळे ना तिला ना असं एकसारखं हलवत राहायचं बघा खिचडीला. पण खिचडी आपले शाबू तांदूळ बघा किती अजून पण सुट्टे तरी पण खाली चिटकते. कढई बरोबर नाही आहे ही कढई घेऊ नका तुम्ही कोणी. त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं नाही ही कढई कुठली आहे म्हणून. तर आपण आता ही एकसारखं भाजून घेऊया. खिचडी चांगली परतून घ्यायची बघा. तिचा कलर चेंज होईस्तोवर परतायची म्हणजे चवदार लागते खिचडी. बघा आता मी एकसारखे हलवत आलेले. खिचडी आपली झालेली. असा कलर चेंज होईस्तोवर बघा खिचडी चांगली परतून घ्यायची आणि अशी चवदार लागते मग. आणि दुसरी गोष्टमध्ये आपण एकदम थोडंसं तेल टाकलं होतं बघा, ती छान अशी झालेली. आणि अशा पद्धतीनं तुम्ही खिचडी करून बघा, एकदम मस्त अशी लागेल. जर तुम्हाला ही खिचडीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.